काय अशी काय कर अरे यार विनोद कुमावत प्रस्तुत आया आखडाव नको आणि मखडाव नको आणि स्वतःले भारी भरू नको आया आखडाव नको आणि मखडाव नको आणि स्वतःले भारी भरू नको आया भारी काय इथली भरी राणी तू अन काबराशी काबराशी करी राणी तू भारी काय इथली भरी राणी तू अन काबराशी काबराशी करी राणी तू घाबरस नाही ती ना सासूले अन नातडस हाय ती ना सासराले पायरी कोणी ठेवस नाही अन स्वतःले शानी समजस आई अरे शर्मच नाही कोणले घाबरस नाही अन भलतीच हात पार करी दिनी तू शर्मच नाही कोणले घाबरस नाही अन भलतीच हात पार करी दिन तू आय भारी काय इथली भरी राणी तू काबराशी काबराशी करी राणी तू भारी काय इथली भरी राणी तू काबराशी काबराशी करी राणी तू नवराले हाय काय समजस नाही हाय ते रसले ध्यान मालेस नाही सांगस मोठा घरनी मी शिकेलस आणि स्वतःले हिरोईन समजस आई आडाव भलती करय गलती जीत इतली करय तू आडाव भलती करय गलती जीत इतली करय तू आय भारी काय इतली भरी राणी तू अन काबराशी काबराशी करी राणी तू भारी काय इतली भरी राणी तू अन काबराशी काबराशी करी राणी तू गावना लोक तिला हसतस वाटत तिला मला भलतच मानतस अशी मखडाई मखडाई बोलस आणि अखडाई अखडाई चालस खानदेशनी इज्जत नाही माहिती पद्धत नाही माहिती नवराले अरे करे बोलस तू पद्धत नाही माहिती इज्जत नाही माहिती नवराले अरे करे बोलस तू पहिली भारी काय इथली भरी राणी तू अरे काबराशी काबराशी करी राणी तू भारी काय इथली भरी राणी तू अरे काबराशी काबराशी करी राणी तू